सो नमस्कार, माझं नाव संचित चौधरी. नमस्कार, मी अक्षय हिंदळकर. सो 21 डिसेंबरला आमची सिरियल येते तुझ्या इश्काचा नादखुळा, रात्री 10:30 फक्त स्टार प्रवाहावर. सो आमची सिरियल म्हणजे एक सुंदर लव्ह स्टोरी आहे, ज्यामध्ये फार असे दोन्ही असे एकमेकापेक्षा फार वेगळे कॅरेक्टर आहेत. स्वाती साऊथ आहे तर रघु वेस्ट आहे, असं फार दोन वेगळे कॅरेक्टर्स आहेत जे एकत्र येतात आणि मग त्यांच्यात प्रेम होतो नाही होत असं बरंच काही कॉम्प्लिकेशन आहेत ते माहिती करण्याकरता तुम्हाला ऑफकोर्स सिरियल बघायला लागेल आमची. सो स्वाती, तू सांग तुझ्या कॅरेक्टर बद्दल, कसं काय आहे तुझं कॅरेक्टर? मी या सिरियल मध्ये स्वाती नावाचं कॅरेक्टर प्ले करते. ओके. स्वाती खूप स्वज्वळ आणि खूप प्रेमळ अशी मुलगी. तिला घरच्या जबाबदाऱ्यांची खूप चांगल्या पद्धतीने जाणीव आहे. तिच्या काही बेसिक अपेक्षा आहे तिच्या होणाऱ्या नवऱ्याकडून, की तो चांगला असावा, प्रेमळ असावा, बऱ्यापैकी शिकलेला असावा, इंग्लिश बोलणारा असावा आणि मनमिळाऊ असावा. सो स्वातीची अशी अपेक्षा आहे की तिला असा खूप छान असा नवरा मिळावा. सो ती त्याच्या शोधात आहे आणि त्या विरुद्ध रघुचं असं कॅरेक्टर आहे जो खूप त्याशी काय. सो तू सांगशील तुझ्या? ऑफकोर्स ऑफकोर्स. रघु पण लाईक जसं तिने सांगितलं की स्वाती जशी आहे त्याच्या अगदी ऑपोजिट रघु आहे. तो जरा रस्की डस्की आणि जरा एकदम फाईट वाईट करणारा ऍक्शन हिरो सारखा आहे तो. सो बेसिकली दोन फार वेगळे कॅरेक्टर्स आहेत. ऑल्सो ही खूप सुंदर लव्ह स्टोरी आहे. या स्टोरीमध्ये लाईक तुम्हाला फक्त प्रेम नाही तर तुम्हाला ऍक्शन बघायला मिळेल, तुम्हाला रोमॅन्स ऑफकोर्स बघायला मिळेल, तुम्हाला खूप सुंदर फॅमिली ड्रामा बघायला मिळेल, कॉमेडी पाहायला मिळेल, बऱ्यापैकी ह्युमर पण असेल. सो असं एंटरटेनमेंट पॅकेज आहे. एक्झॅक्टली. सो या ऑल्सो छान वाटतंय. अक्षय आणि मी एक लाईक फर्स्ट टाइम एकत्र काम करतोय. सो खूप छान एक्सपिरियन्स आहे. तू सांग तुला कसं वाटतंय माझ्या बरोबर काम करून? छान छान वाटतं. तो खूप खूप सपोर्टिव्ह आहे तो. आणि मुळात आमचं डे वनला आमचं असं काही खास बॉन्डिंग नव्हतं, पण हळूहळू हळूहळू मी बोलायला लागलो आणि हा प्रचंड बोलतो. सो आम्ही खूप गोष्टींवरती डिस्कशन आमचं 2-3 दिवसाच्या आमच्या रिडिंग नंतर किंवा या सगळ्या गोष्टींवर आमचं डिस्कशन चालू झालं. तर आम्ही खूप चांगले मित्र झालो आहोत आणि आता मला त्याच्यावर काम करताना खूप ईज आहे. तो खूप ईजने काम करतो आणि मुळात तो खूप उत्तम ऍक्टर आहे, त्यामुळे मला नेहमीच दडपण असायचं की बापरे थिएटर ऍक्टरवर कसं काम करायचं, पण आता मी कम्फर्टेबल असते त्याच्यावर. नाही नाही, खरंच खरंच ती हे तिचं लाईक ती माझ्यापेक्षा सिनियर आहे टेलिव्हिजन मध्ये, तसं लाईक जेन्युअनली सांगायला गेलं तर. माझी दुसरीच सिरियल आहे स्टार प्रवाह बरोबरच, पण तिची तिसरी सिरियल आहे, फिल्म वगैरे केली आहे माझ्या आयुष्यात. तसं टेलिव्हिजन लाईक दुसरंच काम आहे, त्यामुळे ती सिनियर आहे माझी. सो हे तिचं मोठेपण आहे की ती मला इतकं सगळं चांगला ऍक्टर वगैरे असं सगळं म्हणते. मी तिच्याकडनं बऱ्याच गोष्टी शिकतो. ती पण खूप एफर्टलेस परफॉर्म करते जेव्हा आम्ही परफॉर्म करतो. आणि छान आहे, म्हणजे असं टँट्रम्स वगैरे आहेत पण ठीक आहे, म्हणजे असं मला फारसा त्रास होत नाही प्रोडक्शनला. खूप हा डे वनला मला ह्याने खूप ऍटिट्यूड दाखवला होता आणि त्याचं त्या विरुद्ध त्याचं म्हणणं आहे. ठीक आहे, याचं उत्तर मी नंतर देईल. सो या नाही, बेसिकली आमची बॉन्डिंग अशीच आहे. आम्ही फार मस्ती करत असतो ऑन सेट ऑफ सेट, आणि आमचीच नाही तर पूर्ण आमची टीमची. बेसिकली टेल हे प्रोडक्शन हाऊस जे आहे, आम्ही लिटरली सांगतोय मी असं प्रोडक्शन हाऊस कुठेच बघितलं. लाईक अ फॅमिली. हा, माझ्यासाठी माहेर. इथले लाईक इथले प्रोडक्शन वाले, इथले डिरेक्शन टीम, क्रिएटिव्ह टीम, प्रोड्युसर सगळे सगळे कमाल आहेत. म्हणजे स्पॉट दादापासून सगळं वेगळंच बॉन्डिंग आहे सगळ्यांचं, आणि सगळ्यांना खूप छान यु नो फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन आहे. सगळेजण आपापला मुद्दा मांडतात, सगळ्यांना आपल्या मनातलं आणि बोलायला शेअर करायला, आपले सजेशन देण्याकरता त्यांना फ्रीडम आहे. ते खूप कमाल टीम आहे आणि खूप मस्ती चालू असते सेटवर. आमचीच नाही, आमची तर चालूच असते, पण सगळ्यांची तशी चालू असते. सो ऑल ओव्हर खूप छान ॲटमॉस्फिअर आहे. आणि आता 21 डिसेंबरला सिरियल येते. सो खूप मेहनत करतोय आम्ही दोघं पण आणि पूर्ण टीम आमची, तुझ्या इश्काच्या नादखुळाची आणि लाईक टेलेटेल जे प्रोडक्शन हाऊस आहे. आणि आम्ही दोघंही तुम्हा सगळ्यांना आव्हान करतो की प्लीज प्लीज 21 डिसेंबरपासून आमची सिरियल ऑन एअर येते तुझ्या इश्काचा नादखुळा स्टार प्रवाहावर रात्री 10:30. ऑल्सो मला थँक्यू म्हणायचंय महेश तागडे सरांना, जितेंद्र गुप्ता सरांना, केयू सरांना, रोहित प्रभुदेसाई सरांना, ज्यांच्यामुळे आम्ही इथे आलो. ऑल्सो लाईक मोनिका मॅम, अभिजित स्टार प्रवाह, चॅनलला थँक्यू सो मच. आम्हाला दोघांनाही अपॉर्च्युनिटी दिली, कारण खूप कम्माल प्लॅटफॉर्म आहे, खूप कम्माल स्टोरी आहे आणि खूप कम्माल कॅरेक्टर आहे. आम्ही खूप लकी समजतोय की आम्हाला इतक्या सुंदर स्टोरीचा पार्ट व्हायला मिळालं आणि ते परफॉर्म करायला मिळतंय. सो प्लीज तुम्ही पण आम्हाला सपोर्ट करा आणि या कम्माल स्टोरीला
यु नो जास्तीत जास्त वेळ टिकू द्या आणि फेमस होऊ द्या. थँक्यू या, थँक्यू सो मच. तुझ्या इश्काचा नाद करा.